नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत तवा पुलाव. अतिशय सोपी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे मटार, कोबी, शिमला मिरची, टोमॅटो या भाज्या मी वापरलेल्या आहेत. तुम्ही कोणत्याही भाज्या वापरू शकता ज्या तुमच्याकडे अवेलेबल आहेत त्या. तर इथे तवा गरम करून त्यामध्ये 1 चमचा बटर आणि तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक कांदा, उभा चिरलेला कांदा आपण परतून घ्यायचा आहे. फार लालसर नाही करायचं आहे. तो आपल्याला 2 ते 3 मिनटं कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी 1 कप बासमती तांदूळ शिजवून त्याचा भात करून घेतलेला आहे आणि तो गार करायला ठेवलेला आहे. तुम्ही इथे जर शिळ्या भाताचा सुद्धा हा तवा पुलाव करू शकतात. छान लागतो. तर हा आपला कांदा परतून झालेला आहे आणि आता त्यामध्ये आपण आलं, लसूण आणि लाल मिरच्यांची पेस्ट करून घेतलेली आहे ही. तर ही 2 चमचे पेस्ट घालून घेऊया. इथे 2-3 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या फार तिखट नाही आहेत आणि एक थोडंसं लसूण आणि आलं. ही पेस्ट मी बनवून घेतली आहे आणि ती याच्यामध्ये आपण घालून घेऊया. 2 ते 3 मिनटं आपण ही परतून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा पावभाजी मसाला घालून घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये भाज्या घालून घेऊया. टोमॅटो घालून घेतलेले, बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो साधारण मऊसर झाला की आपण त्यामध्ये हा उभा चिरलेला कोबी, शिमला मिरची आणि मटार. इथे तुम्हाला हव्या तशा भाज्या घालू शकतात आणि क्वांटिटीसुद्धा तुम्हाला हवी तशी तुम्ही कमी जास्त करू शकतात भाज्यांची. तर आपण हे जरा थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. भातामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे शिजवताना, त्यामुळे इथे मीठ जरा बेतानेच घालूया. आणि या भाज्या आपल्याला 4 ते 5 मिनटं छान परतून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. फार शिजवायच्या नाही आहेत, पण साधारण थोड्या शिजल्या पाहिजेत. बाकी फार याच्यामध्ये मी मसाले घातलेले नाही आहेत. थोडंसं बटर घालून घेतलं. आता त्यामध्ये हा थंड केलेला भात, हा मोकळा शिजवलेला भात आहे. तर इथे कोणताही लांब तांदूळ तुम्ही घेऊ शकतात. जरुरी नाही की बासमतीच घेतला पाहिजे. आणि हे आपण आता एक छान मिक्स करून घेऊया. थोडासा पावभाजी मसाला आपण आता वरतून घातलेला आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो त्याला. हलक्या हाताने मिक्स करूया आणि 2 चमचे लिंबाचा रस घालून घेतला आहे. आता हा भात तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकतात. इथे मी हा लोखंडाचा तवा वापरलेला आहे, पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पॅनमध्ये सुद्धा हा भात करू शकतात. तर हे बघा, आपला हा भात शिजून तयार आहे. अगदी झटपट असा होतो. आता त्याला फार शिजवायचं नाही आपल्याला. गॅस बंद करून घेऊया आणि आपला हा तवा पुलाव रेडी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने.